हे आम्ही कुंडी बघतोय, ही 1-2,500ची आहे ना. आज आम्ही पुरी रत्नागिरी फिरून आहे ना, नवीन चूळ आणलेली आहे. शेपचा राहू दे फक्त तू, बाकी हे बघ क्रॅक बिक नाही ना. वा वा वा, जमला मम्मी. नमस्ते. आज आम्ही जरा बाहेर चाललो आहे फिरायला, बघूया काहीतरी घ्यायला. काय घ्यायचं ते आता बघूया आपण. मी काय घेते ते बघा. 3,000 याच्यापेक्षा मोठी मध्यम 2 ही किती वाली? किती फुटीची आहे? ही 3 फुटीची आहे. हे जरा 3 फुटीची, या त्या 2.5 फुटीची आहे. ही छोटी तुम्हाला किती? 2 फुटीची पाहिजे. ही छोटी कितीला पडते? ही तशी 1500ला पडते. आणि ही वाली? 1200 पर्यंत. ही 3.5-4 असेल. नाही, ही तुळस अशी कमी करून नाही काय ना? येत होतं काला कट करण्यापेक्षा बनवू शकतो ना. कट करण्यापेक्षा आता बनवणार आहे 2 फुटीच्या. ही पण लाल पण आहे मग. ही कितीला आहे? 4,000. हा म्हणजे इथला इथपर्यंत असं पाहिजे. म्हणजे तरी चालेल, बनवू आम्ही. नंतर तुम्ही 7, 8, 9 तारखेला एक ग्रेनाइट आहे का? गावी जाणार. ग्रेनाइट आहे, गावी जाणार आहे. नंतर त्या पद्धतीत बनवतील. कारागीर काय माहितीये, त्यांना सोपा पडेल तसा बनवतात. टोकड्या आता बनवायला सांगणार आहे. 2-2 फुटीच्या पण असतात. ही तुळस अशी कमी करून नाही देणार, बनवेपर्यंत लय टाइम लागणार. मध्ये बारीक आहे ना पण. हे किती वाले? हा, 3.5 3200 पर्यंत आहे. हे सर्व 3.5-3200. मध्ये बारीक आहे बघ, हे अशी रुंदीला हा, पाहिजे. चौरा पाहिजे, चौरा अशी करून. रुंदीला पाहिजे. हा मोठा पाहिजे ते वरचं, बरोबर. तुम्हाला पाहिजे नाही तर तिकडे जायला लागेल. लगेच 2 दिवसात देईल बनवून. पुढे 1 ते. दिवसात. हे आम्ही कुंडी बघतोय, हे 1-2,500ची आहे ना. हा, ती झाडांना चांगली आहे ना, अशी लाकडाची वाटते ना. बाहेर ठेवली की शो साठी चांगली सिमेंटचे. हा, चांगले लाकडी वाटतात अशी. हे सर्व कुंड्याचं दुकान आहे ना सर्व. हा, हे सर्व सर्व सिमेंटचे कुंडे आहेत ना. हे पण ठेवतो पाण्यासाठी, हा, हे बघ. पाणी ठेवायला. आणि सर्व आपण जे बाहेर लावलेत बघ सर्व आपल्या बॉर्डरला, सर्व ते हा, हे असं बनवतात. ते सर्व बनवतात. पाणी साठवायला. बॉर्डर बिटरला लावतात ना ते सर्व हा, काम ते. इकडे. हे बघ, हे सर्व लावतात ना फेन्सिंग. हे बघ, आपण नेलेले आहेत असते ना. तिकडे बघ आम्ही पेपर वर्क करतोय. कुठे आलीस तू? ग्रामपंचायतीत. नाही, सेतूला आहे. शेतूला. रिक्वेस्ट पेपर द्यायला ना. हा, तर वरचं आमचं काम करायचं म्हणजे करतोय ना आपण, त्याचं ते सगळे पेपर लागतात. झालं तुझं काम? नाही झालंय. आता इथे आलं ना की असंच असतं, आज या उद्या या, हे पाहिजे ते पाहिजे. एक कमी पडलं ना जरा. त्याला एक कमी पडला, अजून त्याला साक्षीदार पाहिजे. साक्षीदाराचं हे आधार कार्ड. झालं काम? झालं बाबा काम. आत्ताच आम्ही बोललेलो ना की नाही झालेलं, आणि आताच लगेच झालं. आता कसं लगेच झालं? देवासारखे आपल्याला आपले सबस्क्रायबर भेटले ना, ओळखीचे ते पण. ओळखीचे. मग त्यांचे सर्व झालं पेपर. त्यांनी आपलं आधार कार्ड दिलं आणि साक्षीदार म्हणून आज सह्या करायला पण आले आमच्या बरोबर. पाणी पियाचं झालं ना काम? झालं बाबा. मग देव असतो, देव नसतो असं नाही. आता बघा आम्ही मातीची चूल शोधत होतो, तर इकडे आपल्याला सबस्क्रायबर भेटले. आम्ही यांच्याकडे लसी मागायला आलो होतो, यांच्या दुकानात. काय नाव तुमचं? काय बघता तुम्ही व्हिडिओ? काकींचे सगळे पदार्थ वगैरे जे बनवतात, ताईचा आता बादशाह, सगळे जे तुम्ही जे टाकता व्हिडिओ, ते मी सगळे काल पण मी बघितला. मला वेळ भेटला नाही म्हणून मी काल बसले होते, मग ताईचा व्हिडिओ बघितला. शुभांगी किती दिसली तुम्हाला? हो. कुठे आहे? काय काकी. बाय बाय. अरे होय, पण ते कसं माहिती आहे, एकदा लावलंस की ते 5-6 दिवस बघणार नाहीत रे. हां, असा विषय आहे. हा, म्हणजे ते कमी कमी झालं की ते हे कमी झालं की ऑटोमॅटिक येईल. हां, पियालं की मग ह्यातलं पाणी खाली जाणार. हे काय पक्ष्यांचं आहे? त्या काय म्हणतात? वरी ती कांग ना. हे कसं मिळतं? हे 90 रुपये. हे किलो आहे? होय. हे काय घेतलं सांग? आपल्या चिमण्यांना खाणं द्यायला. ते लावायचं ना बाहेर. हा, बाहेर लावायचंय. बाहेर चूल शोधत शोधत हे घेतलं आम्ही. हा, चूल शोधतोय, पण आम्ही हे भेटलं चिमण्यांचं हे घेतलं. ती जरा मोठी आहे, बरी आहे. ही छोटी आहे एकदम. ती सिंगल आहे ना.
शेपचं राहू दे, फक्त तू बाकी हे बघ क्रॅक बिक नाही ना. काय नाही चेक करूनच ठेवलं. हे मी 6 घेतले आणि हे घेतले. हा तुमचं दुकान कुठे आला? मच्छी मार्केट. कुठे कुठे शोधली चूल? भरपूर ठिकाणी रत्नागिरी फिरली नाही होती ना, आज पुरी रत्नागिरी फिरले चुलीसाठी. मग आम्हाला कुठे दुकान मिळालं माहिती आहे का? हे मच्छी मार्केट आहे रत्नागिरीचं, पाठी मच्छी मार्केट. तिकडे यांचं दुकान आहे श्री समर्थ कृपा. बाजूला असे घोडे पण दिसतील तुम्हाला. मातीची मांडी पाहिजे असतील ना कोणती तरी ते या. आम्ही काय काय घेतले, कप्स घेतले. आलात तर बोला, शुभांगी कीरचा व्हिडिओ बघून आलो म्हणून. ते बघा, ते आम्हाला हेल्प करतात हे बांधायला, कारण मम्मीला जमत नाही हातात घ्यायला. हातातून नाही जमत बाबा. आम्ही मला एक हात पप्पूला पकडायला लागतो, एक हात पाठी पकडायला लागतो. आणि हातात आम्ही बर्ड फीडर घेतला. बर्ड फीडर घेतले ते पण आता ठेवतो. चहाचे कप घेतले, सारी चूल घेतली. चूल घेतली. काय काय आणलंय बघ काजल? ह्याच्यात काय असेल सांग? आराम आता काय ते? हे आपण कुठे लावणार माहिती आहे? इकडे. पेपर सर्व रेडी झाले, फक्त ग्रामपंचायती सबमिट करायचे आहेत. हे बघ, हे बर्ड्सला खायला देतात ना, ते बर्ड फीडर आहे. ते बर्ड्स चिमण्यांसाठी, ते चिमण्यांचं खाऊ त्याच्यात. एक एक हात पकडा. हे सुजल, हे स्पेशल आंबे आणलेले आहेत. नमस्ते. आज आम्ही पुरी रत्नागिरी फिरून आहे ना, नवीन चूळ आणलेली आहे. आधी नवीन चूळ आता इथे आम्ही पाठी अशी थोडीशी मांडलेली आहे चांगल्या ठिकाणी. आता ती पेटवून आहे ना, तुम्हाला काजल तिथे त्याच्यावर गोड काहीतरी शिरा बनवून दाखवणार आहे. एकदम मस्त, एकदम टेस्टी शिरा बनवते काजल, म्हणून मी तिला काजलला शिरा बनवायला सांगितलं आहे. चुलीला लाव. ताईला लाव. काय पण ताईला लाव. ताई तू काजलला लाव. आता रवा टाकला ना, आता तूप घालते. आता तूप घालते रव्यामध्ये. सगळी जमली आहेत बघायला शिरा खायला. आधी पहिलं बघायला जमले नाही, मी कधी बघितलं नाही ना, असं फर्स्ट टाइम बघते ना. अच्छा, चुलीवरचं. हा. आता इथे रव्यामध्ये साखर टाकते, वेलची पावडर, ही वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट. चुलीवर शिरा बनवलाय. कशा? चुलीवर. अरे वा, काजलने बनवला. अरे वा, दाखव काजल. काजल दाखव. हे 2 टोमॅटो कुठून आणलेस? इकडे बघ. ते धुरानी 2 टोमॅटो काढून द्या मला. ए, तुझी बहीण कुठे आहे? तिकडे. ही बघ. हा कोण तुझा भाऊ? भाऊ, छोटा भाऊ आहे. 1 2 3. आई कुठे आहे बघ? तू नवीन नवीन डान्स केला ना, कसला डान्स दाखव. दाखव. आई पण अशी करायची. आई बोलले आई पण दाखवेल कसं करतात. आता माझे पाय हलत नाही म्हणून आता फुगड्या अशी घालायची अशी. असे असे तूप हातात घेऊन. हा कोणाचा डान्स आहे? हे नका दाखवू. नका सांगू, नका हे नाही, हे बघ काजल, हे बघ, हे बघ. नाही, असं घेतात, असं घेतात. हे बघ. वा वा वा, जमला जमला मम्मी. असं जमला. हा घेता, पण आता पाय दुखतात ना म्हणून. आता शिरा खाऊन पाय दुखायचे बंद होतील. चला. कसं करायचं? चला शिरा खाया, टेस्ट करा. अच्छा, चला.
चला नवीन चूल आणलेली आहे त्यात नवीन रेसिपी झालेली आहे. आणि चुलीवरती आपण पहिला गोड का बनवला? गोड बनवतात म्हणून. नवीन चूल ना हम्म. म्हणून गोड बनवला. शुभ कार्यामध्ये कधी पण गोडापासून सुरुवात होते ना, म्हणून गोड पदार्थ बनवायचा असतो. मग गोडा तेल घ्यायचं ना. आम्ही तूप घेतला. काजल दीदी 2 खाते. दोन दिवस खाते. ते बरं दिसलं त्याला. ती 2 नाही खात आहे. बाबूचा आहे ना ते माझा. पप्पू दादाचा एक. चला. बाबू नाही त्याला जातं काय. ही चांगलं वाटतं मी आता तुम्हाला ह्यापासून आता ही चूल इकडे फिक्स. तुम्हाला बघा कुठे ही पाठी आहे आपल्या आणि ह्याच्यापासून म्हणजे ह्या पुढ्यापासून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज चुलीवरती दिसतील. तर यापुढे तुम्हाला नॉनव्हेज व्हेज सर्व रेसिपीज मिळतील है ना चुलीवरचे आणि गॅसवरती दोन्ही. सर्व काजल बनवणार. हां लागले वाट. आणि सर्व तिकडे रेडी पण करून ठेवलंय बघा. मम्मीच्या बाजूला सर्व लाकडं बघा आणून ठेवलेली आहेत आणि ती विकत आणलेली लाकडं आहेत आपण है ना. घेतली 50 रुपीज बंडल. आम्हाला ते चूल पेटवायची म्हणून आपण इथे बघ काय टाकलंय पत्रा टाकलाय वरती. शेड टाकलाय म्हणजे पावसात सुद्धा आपण बनवू शकतो. यासाठी आपण तिकडे शेड टाकलेलं आहे बरोबर. तर आता तुम्हाला रेसिपीज आता पटापट मिळणार आहेत. चुलीवरचं. वेट अँड वॉच है ना. जबरदस्ती आहे. हा डोळे झोमतात दुरानी. चला काय काय करायचं सुजल व्हिडिओला काय करायचं? लाईक सबस्क्राईब. काय? लाईक सबस्क्राईब. लाईक सबस्क्राईब शेअर कमेंट है ना. सगळं काही करा. काय करा पण करा. बाय बाय. बाय बाय.